भारतानं पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेत त्यांची चहूबाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे। आधी सिंधू जलकरार स्थगित करून पाणी कोंडी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता अर्थव्यवस्थेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला आहे। तसंच तेथील कुरिअर सेवेवरही पाबंदी आणली आहे। आज भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात अनेकविध निर्णय घेतले आहेत। पाहूयात। पाकिस्तानातून भारतात आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर भारतानं बंदी आणली आहे। वाणिज्य मंत्रालयानं या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे। पाकिस्तानमधून भारतात होणाऱ्या सर्व वस्तूंची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आयात किंवा वाहतूक मग ती मुक्तपणे आयात करता येण्याजोगी असो किंवा नसो पुढील आदेशापर्यंत प्रतिबंधित असेल। राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक धोरणाच्या हितासाठी हे निर्बंध लादण्यात आले आहेत। या निर्बंधातील कोणत्याही अपवादासाठी भारत सरकारची पूर्व परवानगी आवश्यक असेल असं अधिसूचनेत म्हटलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।